Hello, my dear students. This is the second lecture for the chapter complex number. Now I am going to introduce you with the concept of complex number. In the previous lecture, we have learned about imaginary number. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एक वेळ एम्बिशन अकॅडमी तर्फे मी माणिक सर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण आता इयत्ता 11वीचा कॉम्प्लेक्स नंबर या चॅप्टरचे हे दुसरे लेक्चर देत आहोत. यामध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबर ही आयडिया समजून घेणार आहे, ही संकल्पना समजून घेणार आहे. कॉम्प्लेक्स नंबर्स. आता जस्टच आपण रियल नंबर्स बद्दल डिस्कशन केलं होतं आणि इमॅजिनरी नंबर बद्दल डिस्कशन केलं होतं. मग आता आपण डिस्कशन करूया की कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय. See, a number of the form a plus ib where a and b belongs to r and I is equal to under root minus 1 is called complex number and it is denoted by letter Z, capital Z. कॉम्प्लेक्स नंबर काय आहे तर ह्याच्यामध्ये बघा a आणि b हे रियल नंबर आहेत, i हा इमॅज नंबर आहे आणि i ची व्हॅल्यू अंडर रूट मायनस 1 आहे आणि त्यांचं कॉम्बिनेशन आपण लिहिलेलं आहे. हा जो a आहे याला रियल पार्ट म्हणतात आणि हा ib आहे याला इमॅजिनरी पार्ट म्हणतात. रियल पार्ट प्लस इमॅजिनरी पार्ट आपण कॅपिटल Z या लेटरने दाखवतो आणि कॅपिटल Z या लेटरने कॉम्प्लेक्स नंबर रिप्रेझेंट केला जातो. सो this is Z is equal to a plus ib is a complex number. This part a is called the real part of the complex number, that is real part of Z denoted as re in bracket Z. How to read it? It's a real part of complex number Z. Then this ib, in that this b is called imaginary part of Z and denoted as imaginary part of Z. Okay, now together this is a complex number. Now how to represent the complex numbers? So complex numbers set is denoted by letter capital C. Okay, so how to define complex number? See, it is a set of the points. C is the set of the point. The point that set of numbers, that number is defined as a plus ib where a and b belongs to r, means a and b are real numbers and I is under root minus 1. So this is the definition of complex number. ही complex number ची definition आहे. Now Z is equal to a plus ib. This is the pattern to represent the complex number. Z is equal to a plus ib. हा pattern आहे complex number represent करण्याचा. मग इथं तुम्हाला दिले Z is equal to 5 plus 8i, म्हणजे याचा a is equal to 5 आहे आणि b is equal to 8 आहे. म्हणजे a is equal to 5 हा रियल पार्ट आहे आणि b is equal to 8 हा इमॅजिनरी पार्ट आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही कॉम्प्लेक्स नंबर दिलेत हे व्यवस्थित बघा. ओके, आता दुसरा जर बघायचा तर Z is equal to -6 plus 2i, म्हणजे याच्यामध्ये -6 हा रियल पार्ट आहे, म्हणजे a is equal to -6 आणि 2i मधला 2 हा -6 हा रियल पार्ट आहे बरोबर आणि 2i मधला 2 म्हणजे b is equal to 2 हा इमॅजिनरी पार्ट आहे. तिसरा कॉम्प्लेक्स नंबर आहे फक्त 3i, म्हणजे याच्यामध्ये काय नाहीये, रियल पार्ट नाहीये. तर लक्षात ठेवा जेव्हा रियल पार्ट नसतो तेव्हा तो 0 घ्यायचा, म्हणजे Z is equal to 3 आहे तर त्याला लिहिला आपण 0 plus 3 आहे, म्हणजे याच्यामध्ये a is equal to 0, so it's a real part and b is equal to 3, it's a imaginary part. आता लक्षात ठेवा की कॉम्प्लेक्स नंबर हा नेहमी कसा असतो तर रियल पार्ट प्लस इमॅजिनरी पार्ट. तर जर समजा रियल पार्ट असेल आणि इमॅजिनरी पार्ट नसेल तर तुम्ही इमॅजिनरी पार्ट 0i असा घ्यायचा आणि जर समजा तुम्हाला इमॅजिनरी पार्ट दिला असेल पण रियल पार्ट दिला नसेल तर तो 0a असा घ्यायचा. ओके, now let us define equality of the complex numbers. Equality of the complex number म्हणजे दोन कॉम्प्लेक्स नंबर इक्वल आहेत, दोन कॉम्प्लेक्स नंबर इक्वल आहेत असं आपण कधी म्हणतो. खूप सोपं आहे बघा. एक कॉम्प्लेक्स नंबर घेतला Z1 is equal to a plus ib. ओके, त्याच्यामध्ये a हा रियल पार्ट आहे.
ओके, आणि बी हा इमॅजिनरी पार्ट आहे. अजून एक कॉम्प्लेक्स नंबर घेतला समजा आपण Z2. ओके, आणि जर Z1 इज इक्वल टू Z2 म्हणजे कॉम्प्लेक्स नंबर Z1 आणि कॉम्प्लेक्स नंबर Z2 हे इक्वल आहेत असं जर आपण म्हणालो, तर दुसरा जो नंबर आहे त्याचा रिअल पार्ट समजा C आहे आणि इमॅजिनरी पार्ट जर D आहे, तर दुसरा नंबर जो आहे तो काय झाला Z2 दॅट इज इक्वल टू C प्लस DI. So when we are going to say the two complex numbers are equal, दोन कॉम्प्लेक्स नंबर इक्वल आहेत असं कसं म्हणायचं, कधी म्हणायचं, तर दोन्ही कॉम्प्लेक्स नंबरचे रिअल पार्ट म्हणजे रिअल पार्ट ऑफ Z1 and रिअल पार्ट ऑफ Z2 should be same, and yes, imaginary part of Z1 and imaginary part of Z2 should be same. So if we say Z1 is equal to U plus IV and Z2 is equal to 3 plus 4I are the two equal complex numbers. If Z1 is equal to Z2, then the real part of Z1 that is U and real part of Z2 that is 3 is equal. So U is equal to 3 we can say, and the imaginary part of Z1 is V and the imaginary part of Z2 is 4. So we can say V is equal to 4. Understand? So this way, if two complex number are equal, yes, their real parts are equal, their imaginary parts are equal. म्हणजे एक्झाम मध्ये जर तुम्हाला विचारलं की दोन कॉम्प्लेक्स नंबर इक्वल आहेत की नाही सांगा, तर तुम्ही काय करायचं, दोन्ही कॉम्प्लेक्स नंबरचे रिअल पार्ट कंपेअर करायचे, ते सेम असले पाहिजे. दोन्ही कॉम्प्लेक्स नंबरचे इमॅजिनरी पार्ट कंपेअर करायचे, ते सेम असले पाहिजे. आणि ते जर सेम आले तर ते कॉम्प्लेक्स नंबर काय आहेत, इक्वल आहेत. अंडरस्टँड? व्हेरी इझी. Now next concept, conjugate of complex number. एखाद्या कॉम्प्लेक्स नंबरचा कॉन्जुगेट म्हणजे काय, मराठीमध्ये तुम्ही शिकला असाल की कॉन्जुगेट म्हणजे अनुबद्ध जोडी. म्हणजे काय असतं नक्की इथं, तर इथं तुम्हाला लक्षात येईल की रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट दोन्ही कॉम्प्लेक्स नंबरचे सेम असतात, फक्त मधलं जे चिन्ह आहे ते बदललेलं असतं. म्हणजे मी अगदी शॉर्टकट मध्ये तुम्हाला सांगितलं. पुन्हा इकडे बघा, इफ Z is equal to A plus IB is a complex number, then conjugate of Z is, yes, Z bar is equal to A minus IB. Z bar. आता बघा, कॉम्प्लेक्स नंबर दाखवण्यासाठी आपल्याला Z लेटर वापरलंय, तर त्याचा कॉन्जुगेट दाखवण्यासाठी आपल्याला Z बार लिहिलेलं आहे. दोघांचे रिअल पार्ट्स काय आहेत बघा, A आहेत. दोघांचे इमॅजिनरी पार्ट काय आहेत, B आहेत. इथलं चिन्ह प्लस आहे आणि इथलं चिन्ह मायनस आहे. म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं की कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट म्हणजे काय असतं, तर फक्त इमॅजिनरी पार्टचं काय करायचं, साइन चेंज केलेलं असतं. ओके, म्हणजे दोघांच्या मधलं साइन चेंज होतं. If Z is equal to 3 plus 2I and Z bar is equal to 3 minus 2I, so what you observe is that, yes, A and A, that is 3 3, and this is what, 2I, and this is minus 2I. So only the middle sign is different, that is the sign of the imaginary part is different. If Z is equal to 4I, आता इथे बघा 4I म्हणलंय म्हणजे फक्त इमॅजिनरी पार्टच दिलाय. मग आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, त्याला ऍज अ कॉम्प्लेक्स नंबर रिप्रेझेंट करावं लागेल. म्हणजे रिअल पार्ट प्लस इमॅजिनरी पार्ट असं आपल्याला लिहावं लागेल. मग इथं काय करायचं, Z इज इक्वल टू 4I फक्त इमॅजिनरी पार्ट आहे, आपल्याकडे रिअल पार्ट नव्हता, म्हणून आपण 0 प्लस 4I असं घ्यायचं. त्याच्यानंतर मग त्याचा कॉम्प्लेक्स नंबर लिहिणं काहीच प्रॉब्लेम नाही. आता फक्त मधलं चिन्ह काय करायचं, चेंज करायचं. So 0 minus 4I. Understand it? Yes. So for Z is equal to 4I, its conjugate is what? Minus 4I. Its conjugate is what? Minus 4I. Now next, if Z is equal to 4, आता इथं काय दिलंय, तर इथं कॉम्प्लेक्स नंबरचा फक्त रिअल पार्ट दिलाय. म्हणजे इमॅजिनरी पार्ट आहे का, नाहीये. म्हणजे आपल्याला काय लिहावं लागेल, त्या कॉम्प्लेक्स नंबरला Z is equal to 4 plus 0I लिहावं लागेल. काय लिहावं लागेल, Z is equal to 4 plus 0I. आता काय करायचं, ह्याचा कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट काढायचं. कॉन्जुगेट काढायचं म्हणजे काय करायचं, फक्त मधलं चिन्ह बदलायचं. म्हणजे Z कॉन्जुगेट इज इक्वल टू काय, 4 minus 0I. Understand it? So it becomes what? Okay, it is what? Z conjugate that is equal to what? 4 minus 0I. फक्त 4 minus 0I म्हणजे 4 हाच त्याचा कॉन्जुगेट येईल. इथं मायनस 4 हे चुकलेलं आहे. ओके, नेक्स्ट, राइट द कॉन्जुगेट्स ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स नंबर्स. विद्यार्थी मित्रांनो, आता हे प्रश्न तुम्ही सोडवा आणि त्यानंतर तुमच्या एक्सरसाइज मधले पण सगळे प्रश्न बघून घ्या की आता तुम्हाला कॉम्प्लेक्स नंबरचं इंट्रोडक्शन देण्यात आलं, त्यानंतर लगेचच तुम्हाला
कॉम्प्लेक्स नंबरचा रिअल पार्ट काय, इमॅजिनरी पार्ट काय तो शिकवण्यात आला. त्यानंतर दोन कॉम्प्लेक्स नंबर इक्वल असतात, तर कधी इक्वल असतात तर ते जेव्हा दोघांचे रिअल पार्ट सेम असतात आणि इमॅजिनरी पार्ट सुद्धा काय असतात, सेम असतात, तेव्हा ते इक्वल असतात. बरोबर, ते शिकवलं. त्यानंतर कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट म्हणजे काय, तर फक्त इमॅजिनरी पार्टचा काय बदलायचा असतो, साइन बदलायचा असतो. जर फक्त रिअल पार्ट दिला असेल तर पहिला इमॅजिनरी पार्ट लिहून तुम्हाला तो कॉम्प्लेक्स नंबर लिहावा लागेल. इमॅजिनरी पार्ट दिला असेल तर रिअल पार्ट लिहून तुम्हाला कॉम्प्लेक्स नंबर लिहावा लागेल आणि त्याच्यानंतर मग इमॅजिनरी पार्टचं साइन चेंज करावं लागेल. ओके, असं इथपर्यंत तुम्हाला शिकवलेलं आहे. आता राईट द कॉन्जुगेट्स ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स नंबर. आता या कॉम्प्लेक्स नंबरचे तुम्हाला कॉन्जुगेट लिहायचे. ओके, जे एक्झाम्पल्स तुम्हाला ऑलरेडी टेक्स्टबुक मध्ये सापडतील, म्हणजे मी इथं तुम्हाला सोडवून दाखवत आहे, त्यातले जे टेक्स्टबुक मध्ये सापडतील ते टिक मार्क करा. त्या एक्सरसाइज मधून ते क्वेश्चन्स कम्प्लिटली सोडवून घ्या. ठीक आहे. आता बघा, पहिला कॉम्प्लेक्स नंबर इथं दिसतोय, -√5 - √7i. बरोबर आहे. आपण तो कॉम्प्लेक्स नंबर काय करूया, लिहूया. काय लिहिला कॉम्प्लेक्स नंबर, -√5 - √7i. आता तुम्हाला माहिती आहे कॉन्जुगेट काढायचं म्हणजे काय करायचं, फक्त जो मिडल चिन्ह आहे ते बदलायचं. मग काय होणार इथं, -√5 + √7i. कळलं, इथं मिडल चिन्ह कुठलं आहे, मायनस आहे, ते इथं काय केलं, प्लस केलं. गेट इट क्लिअर. ओके, नेक्स्ट 5i. आता 5i म्हणजे काय आहे, फक्त इमॅजिनरी पार्ट आहे. मग याला रिअल पार्ट लिहायचं म्हणलं तर कसं येईल, 0 + 5i. 0 + 5i. आता 0 + 5 आहे तर मध्ये चिन्ह कुठलं होतं, प्लस, ते बदलेल आणि ते काय बनेल मग 0 - 5i. म्हणजे आपण फक्त आन्सर काय लिहायचं, -5i. नेक्स्ट cos θ + i sin θ. cos θ + i sin θ. काय करायचंय, फक्त मधलं चिन्ह प्लस आहे ते मायनस करायचंय, म्हणजे cos θ - i sin θ. विद्यार्थी मित्रांनो, हे समजलेलं आहे, हे व्यवस्थित समजून घेतलेलं आहे तुम्ही. पुन्हा एक वेळा एवढाच क्वेश्चन बघून या. राईट द कॉन्जुगेट ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स नंबर्स. त्यानंतर तुमच्या टेक्स्टबुक मधला जो कोणी कोणता एक्सरसाइज त्यातला राईट द कॉन्जुगेट्स ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स नंबर हा क्वेश्चन उघडा, त्यातले सगळे प्रश्न सोडवून घ्या. त्याचबरोबर चॅप्टरच्या एंडला मिसलेनियस एक्सरसाइज आहे, तिथेही तो प्रश्न आहे, राईट द कॉन्जुगेट ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स नंबर, तो सुद्धा क्वेश्चन सोडवून घ्या. हे पूर्ण प्रोसेस झाल्यानंतरच मगच तुम्ही पुढे लेक्चर कंटिन्यू करा. बघा, आता एक आपला टॉपिक क्लिअर इथं झालेला आहे, हाऊ टू राईट द कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट नंबर्स ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. त्याचे संबंधित असणारे सगळे प्रश्न सोडवा आणि आता पुढे आपण कंटिन्यू करूया. ऑपरेशन्स ऑन कॉम्प्लेक्स नंबर्स. आता पुढचा पॉइंट आपण घेतोय, ऑपरेशन्स ऑन कॉम्प्लेक्स नंबर्स म्हणजे काय, तर ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. ओके, हे असतात मॅथमॅटिकल ऑपरेशन्स. आणि हे मॅथमॅटिकल ऑपरेशन्स आपण कॉम्प्लेक्स नंबरचे कसे करायचे, व्हेरी इझी. कॉम्प्लेक्स नंबर, addition of complex numbers. So if we are given one complex number z1 is equal to a plus ib and second complex number z2 is equal to c plus id, then we have to add these two complex numbers. Means what to do, तर बघा की पहिल्या कॉम्प्लेक्स नंबरचा हा जो रिअल पार्ट a आहे आणि दुसऱ्या कॉम्प्लेक्स नंबरचा रिअल पार्ट c आहे, तो इथं ऍड करायचा, म्हणजे इथं a plus c लिहायचं, प्लस पहिल्या कॉम्प्लेक्स नंबरचा इमॅजिनरी पार्ट बी आणि दुसऱ्या कॉम्प्लेक्स नंबरचा इमॅजिनरी पार्ट डी, तो इथं ऍड करायचा आणि इंटू आय घ्यायचा, म्हणजे आय काय काढायचा, कॉमन काढायचा. तर हा तुमचा दोन कॉम्प्लेक्स नंबरची ऍडिशन करून तयार झालेला हा तिसरा कॉम्प्लेक्स नंबर आहे. त्याच्यामध्ये z1 + z2 दॅट इज a + c + b + d i असा आलेला आहे. त्याच्यामधला हा a + c हा रिअल पार्ट आहे, तर b + d हा इमॅजिनरी पार्ट आहे. ओके, म्हणजे तुम्हाला काय करायचंय, दोन कॉम्प्लेक्स नंबरची ऍडिशन करायचे, म्हणजे काय करायचंय, येस, ऍडिशन ऑफ द रिअल पार्ट्स प्लस ऍडिशन ऑफ द इमॅजिनरी पार्ट. ओके, ऍडिशन ऑफ द इमॅजिनरी पार्ट, दोघांच्या रिअल पार्टची ऍडिशन प्लस आय इंटू दोघांच्या इमॅजिनरी पार्टची ऍडिशन. आता कॉम्प्लेक्स नंबरची सबट्रॅक्शन कशी करायची, पुन्हा सेम. इफ z1 is equal to a plus ib and z2 is equal to c plus id, कॉम्प्लेक्स नंबरची सबट्रॅक्शन करायचे, z1 - z2
पुन्हा काय करायचं, इमॅजिनरी पार्ट a प्लस सी ची ऍडिशन करायची. आय एम सॉरी, a मायनस सी करायचं, पुन्हा प्लसच लिहायचं आणि परत काय लिहायचं, b मायनस डी आणि आय. लक्षात ठेवा की कॉम्प्लेक्स नंबरची सबट्रॅक्शन असो त्यांचं ऍडिशन असो, ते मधलं चिन्ह नेहमी प्लसच राहिलं पाहिजे. इमॅजिनरी पार्ट आणि रिअल पार्टच्या मधलं चिन्ह नेहमी प्लसच राहिलं पाहिजे. सॉरी, बघा, दोन कॉम्प्लेक्स नंबरची जर आपल्याला सबट्रॅक्शन करायचे असेल तर आपण काय करायचं, त्यांच्या रिअल पार्टची सबट्रॅक्शन, त्यानंतर त्यांच्या इमॅजिनरी पार्टची सबट्रॅक्शन आणि मध्ये म्हटलं प्लसच चिन्ह ठेवायचं. ठीक आहे. ओके, सो दिस इज a minus c, that is subtraction of real parts of z1 and z2. b minus d, subtraction of the imaginary parts of z1 and z2. आणि मधलं साइन आहे ते मात्र नेहमी प्लसच राहील. ओके, so this is about the subtraction of the complex numbers. Multiplication of complex numbers म्हणजे कॉम्प्लेक्स नंबरचा गुणाकार. खूप सोपा आहे. If z1 is equal to a plus ib हा एक कॉम्प्लेक्स नंबर आहे आणि z2 is equal to c plus id हा दुसरा कॉम्प्लेक्स नंबर आहे आणि दोघांचा गुणाकार करायचा आहे z1 into z2, then this will be a plus ib क्रॉस c plus id किंवा गुणिले c plus id. तर आपण ज्या पद्धतीनं दोन ब्रॅकेटचा गुणाकार करतो, ज्या पद्धतीने आपण दोन ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन करतो, अगदी तसंच इथं करायचं आहे. सो इट विल बी व्हॉट, a into c plus a into d into I plus b into c I plus b into d I square. So now what you get here is ac plus ad into I plus bc into I plus bd I square. And you know what is the value of I square? It is minus 1. So it is ac plus ad into I plus bc into I. This is bd and this I square is minus 1, so it is minus bd. So this will be ac minus bd plus ad plus bc and I. Okay, so this is how we multiply the two complex numbers. Example घेऊन आपण बघू शकतो. Suppose we are given z is equal to a plus ib, then its conjugate is what, z dash, that is equal to a minus ib. That is we are discussing about the multiplication of the complex conjugates. So z into z conjugate is equal to a plus ib and a minus ib. So now this will be a into a, that is a square minus ib bracket square, because you know that a plus ib and a minus ib, that will be a square minus b square, so it will be a square minus ib square. So now this is a square minus I square b square. Now you know what is I square, its value is minus 1. So a square minus 1 b square, that will be a square plus b square. A square plus b square, which is purely real. Now what you understand is that इथं कोणताही इमॅजिनरी पार्ट शिल्लक राहिलेला नाही. म्हणजे दोन कॉन्जुगेट, कॉम्प्लेक्स कॉन्जुगेटचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं, मल्टिप्लिकेशन ऑफ कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट्स, सो विल गेट a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. म्हणजे काय, तर दोन कॉम्प्लेक्स नंबरचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर तो मिळतो, तो नंबर प्युअर रियल नंबर असतो, प्युअर रियल नंबर. Okay, so note, yes, multiplication of a complex number with its conjugate gives a pure real number. Example, 6 plus 2i into 6 minus 2i. So it will be 6 square 36 plus 2 square 4. So that will be 36 plus 4 and that will be 40. Okay, म्हणजे बघा आपण काय केलं, a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर, मग 6 चा स्क्वेअर मायनस 2i चा स्क्वेअर, मग 6 चा स्क्वेअर आला 36, परत इथं मायनस आलं, 2 चा स्क्वेअर आला 4, i चा स्क्वेअर आला i स्क्वेअर, i स्क्वेअर ची व्हॅल्यू किती, -1, so that becomes what, -4 into -1, that is +4, so 36 plus 4, that becomes what, 40. Okay,
Express the following in the form of a plus ib. A, b belongs to R and the value of I is under root -1. State the values of A and B. मित्रांनो प्रश्न जरी असा दिला असला तर याचा अर्थ सरळ आहे की या दोन नंबरचं काय करा, मल्टिप्लिकेशन करा आणि मल्टिप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला पुन्हा तो पूर्ण नंबर आहे तो a प्लस आय बी या फॉर्म मध्ये लिहायचा आहे. म्हणजे 1 प्लस 2i into -2 plus I. Now this is 1 into -2. See, 1 into -2, that will be -2. Then 1 into I, that will be plus I. Then 2i and -2, that will be -4i. And 2i into I, that will be 2i square. It is a plus. Now this is -2 plus I minus 4i plus 2i square. Now what is the value of I square? That is -1. So 2 into -1, that will be -2. And this -2 and this -2 will be -4. And this -4i plus I, that will be -3i. So your last step is -4 minus 3i. Now how to write it? You have to write it in the form of a plus ib. So how to write it? A plus ib. Here a is a -4 and b is -3. So my dear students, do homework up to these lectures. See the examples from the exercise.